नमस्कार, मी लतिका। आज आपण लसणाचं तोंडी लावायसाठी अजून एक प्रकार बघणार आहोत। तर तुम्हाला मी 2 रेसिपी दाखवणार आहे, तर पूर्ण व्हिडिओ बघा, आधी मध्ये स्किप करू नका। रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका। तर ह्या लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत बघा, हा देशी लसूण आहे। तर अशा मी साफ करून स्वच्छ वल्ल्या फडक्याने पुसून थोडंसं फॅन खाली सुकवून घेतलेले आहेत। तर हा लसूण काय करायचं आपल्याला, यातले एक एक पाकळी घ्यायची ताटामध्ये किंवा खाली किचन कट्ट्यावर जरी घेतले तरी चालेल। तर आपल्याला ह्या साधारण फोडायचे बघा, असं फुटला पाहिजे, त्याचं तोंड फुटलं पाहिजे असं बघा। आता अशा पद्धतीत आता मी अशा पद्धतीत सगळा फोडून घेते। सगळा लसूण बघा फोडून घेतला, अशा पद्धतीत बघा फुटलाला आहे पूर्ण, त्याचं तोंड आतपर्यंत बघा फुटलं गेलं पाहिजे। अशा पद्धतीत छोटा मोठा घेतला तरी चालेल बघा, अशा पद्धतीत। आता हे मी वाटीत काढून घेते, लसूण मी वाटीत काढून घेतले। तर त्यासाठी साहित्य बघा, मीठ घेतलेलं आहे, आमचूर पावडर आहे, चाट मसाला आहे, हळद आहे, काळं मीठ आहे आणि ही मिरची पावडर आहे, कलरवाली पण आहे आणि तिखटवाली पण आहे। आता हे पहिलं आपण मिक्स करून घेऊया, व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे। आता ह्याच्यावर काय करायचे, आपल्याला अर्धा लिंबाचा रस टाकायचे। आता हे हलवून घेऊया बघा, एवढं वल्ल झालेलं आहे। आता ह्याच्यावर ह्यातला मसाला आपण थोडासा टाकायचे, असं जरा हाताने आपण थोडंसं दाबायचा प्रयत्न करायचा, कारण त्याचं तोंड पूर्ण म्हणजे उभंपर्यंत फुटतो लसूण, अक्का लसूण राहत नाही बघा। अशा पद्धतीत फुटला गेलेला आहे पूर्ण आतपर्यंत। मग तो लिंबाचा रस आणि थोडीशी जी आपली ही जी मिरची पावडर आहे त्यातली थोडी तरी त्याच्या आतमध्ये जाते। तर आपण हे असंच 5 मिनिटं ठेवूया, तवर तेल गरम करायला ठेवूया। तेल बघा आपलं गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल चांगलं गरम झालेलं आहे। आता त्याच्यामध्ये बघा, ही 5 ते 7 मिनिट मी मसाला लावून असंच ठेवलं होतं। तर आपण हा लसूण टाकून घेऊया। गॅस मीडियम आहे, अर्धा टाकलेला आहे। थोडासा याचा फेस कमी झाला की हलवायचं, असं हलवत राहायचं बघा। जर तुमचा लसूण जर फुटला नाही आहे ना, तर ह्या तेलामध्ये उडू शकतो, हे लक्षात ठेवा। त्यामुळे लसूण फोडायचं बघा, हे आता आतपर्यंत मी फोडल्यामुळे बघा आडवा फुटलेला आहे बघा तो लसूण। तर आता एकच वेळ आपल्याला हलवायचे आणि तसंच ठेवायचं आणि कडक भाजून द्यायचं, एकदम मस्त बघा असा भाजला गेलेला आहे बघा। अशा पद्धतीत भाजायचा, आतपर्यंत चांगला भाजला पाहिजे, म्हणजे तुम्ही जेवताना तोंडी लावायचा। थंडीच्या दिवसात कशा 2-3 जरी कुड्या ह्या अशा भाजलेल्या जरी खाल्ल्या ना, तर 1 नंबर लागतात। पण असा फुटला पाहिजे बघा, आता फुटल्याला तुम्हाला दिसत असेल, आतपर्यंत फुटला आणि त्याचा जी चव आहे जी आता ह्या तेलामध्ये पण ती मुरलेली आहे आणि आपण लिंबून ते टाकलं ती आतपर्यंत पण त्याच्या मुरली जाते। आता हे मी काढून घेते बघा, असा भाजलेला आहे लसूण, पूर्णपणे तेल नितळायचं आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया। लसूण बघा मी सगळा तळून घेतलेला आहे, एकदम कडक असा तळायचा, क्रिस्पी झाला पाहिजे। आता ह्याच्यामध्ये जो आपला मसाला राहिला होता ना, तो टाकून घ्यायचा आणि कालवून घ्यायचं चांगलं। जास्त तेलकट वगैरे राहत नाही की आपल्याला असं वाटेल की लय तेलकट होईल, पण हा लसूण खाल्ल्याला चांगला असतो थंडीमधून। आणि गरम मध्येच लावायचं, थंड झाल्यावर लावायचं नाही, गरम मध्येच लावलं की नाही की छान लागतो। आणि खायचं कसं ते पण तुम्हाला सांगते हो का, बघा आतपर्यंत त्याच्या गेलेलं आहे, कारण आपण फोडला होता लसूण, तर असं पकडायचं आणि खायचं, मस्त लागतो। तर अशा पद्धतीनं बघा, ही एक दाखवली तुम्हाला, आता मी दुसरी दाखवते। दुसऱ्या रेसिपीसाठी साहित्य, अर्धी वाटीपेक्षा जास्त लसूण घेतलेला आहे, पण हा सोलून घेतलेला आहे। तर ते काय करायचं, तर ह्याला पण आपल्याला थोडंसं बघा अशा पद्धतीत, तसाच आपला अक्का लसूण पण मी फोडला गेला होता बघा। अशा पद्धतीत मी सगळा फोडून घेते, लसूण सगळा फोडून घेतलाय बघा, अशा पद्धतीत फोडला गेलाय बघा। पूर्ण तोंड ते जसं उघडले आतपर्यंत, अशी लांबपर्यंत चिर पडले पाहिजे बघा, अशा पद्धतीत। म्हणजे जो पण आपण मसाला वगैरे काही पण आपण यात जे टाकतं ना, ते आतपर्यंत मुरलं जातं। तर बघा अशा पद्धतीत करायचं। तवा मी गरम करत ठेवलाय, हा लोखंडाचा तवा आहे, ह्यात पहिले आपण रेसिपी बनवलेली आहे। त्याच्यामध्ये आता लसूण टाकून घ्यायचा आणि गॅस फास्ट आहे आपला। तवा गरम झाला की नाही की गॅस बारीक बिरीक करायचा नाहीये, फास्टच करायचा। आता ह्याला 2 मिनिटं किंवा 1 मिनिट ह्याला डाग पडस्तोवर आपल्याला परतून घ्यायचे, असे डाग पडले पाहिजेत बघा, असं परतून घ्यायचं पहिलं। आता मी गॅस बारीक करते आणि ह्याच्यामध्ये आपण 1 छोटा चमचा तेल टाकून घ्यायचं आणि आपण ह्याला 1 मिनिटभर बारीक गॅसवर पहिलं परतून घ्यायचं चांगलं। जे आपण तेल टाकलं होतं ना छोटा चमचा, त्यात बघा हे चांगलं भाजून घेतलेलं आहे पूर्णपणे। त्याचं तेल जे आहे ना लसणामध्ये बघा हे मुरलेलं आहे बघा, कसा लसूण भाजला आतपर्यंत। अशा पद्धतीत दाबून घ्यायचं आणि गॅस मी बारीक केला होता। चांगला एकदम कुरकुरीत झाला पाहिजे, अशा पद्धतीत आपल्याला भाजायचे बघा। मस्त असा कुरकुरीत झालेला आहे, दाबून बघा ह्या उलटण्यानं मी भाजून घेतलेला आहे। आता ह्याच्यामध्ये जो आपण मसाला केला होता ना, तोच ह्यात आपल्याला टाकायचा आहे आणि एकदम गॅस बारीक आहे। आता बंद केला तरी तुम्ही चालेल गॅस। आता हे ह्याच्यामध्ये बघा असंच आपल्याला जे आपण कसं दाबून लसूण भाजला, अशाच पद्धतीत आपल्याला हा लसूण दाबून जो हा मसाला आहे ना, तो आतपर्यंत गेला पाहिजे, अशा पद्धतीत आपल्याला दाबायचे। कारण हा ही जी तवा आहे ना एकदम जाड आहे, त्यामुळे मी गॅस बंद केला। तर तुम्ही पण जर कढई जर पातळ वगैरे जरी असेल तर बंद करून केला तर चालेल, का तर हा मसाला जो आपण टाकतो तो जळू नये, आतपर्यंत मुरला पाहिजे आणि आपल्याला हे खायला चांगलं लागलं पाहिजे। त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीमध्ये दाबून करायचं। आता ह्याच्या
ह्याच्यात जर तुम्हाला आवडत असेल तर लिंबाचा रस एक अर्धा चमचा टाकला तरी चालेल, नाहीतर ह्याच्यामध्ये चाट मसाला आमचूर पावडर तर आपण टाकलेलीच आहे। तर हे पण अशा पद्धतीत बघा किती मस्त असा कुरकुरीत झालेला आहे। जो मसाला होता ना तो मसाला पूर्णपणे बघा आतपर्यंत ह्याच्या चांगला लागलेला आहे आणि मेन म्हणजे आपला थोडा सुद्धा लसूण जळलेला नाहीये, एकसारखा बघा चांगला भाजून घेतलेला आहे। हा 8 ते 10 दिवस हा लसूण राहील। तर तुम्हाला जर ही रेसिपी जर दोन्ही पद्धतीच्या जर आवडल्या असतील तर लाईक करा, सबस्क्राइब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।